हरे कृष्णा सगळ्यांना. भगवद्गीता अध्ययनाचा आजचा आपला 16वा अध्याय, 16वा दिवस. हरे कृष्ण. हरे कृष्णा. देवासुर संपद विभाग योग, दैवी आणि राक्षसी गुण. पण अध्याय सुरू करण्यापूर्वी आपण रोजप्रमाणे प्रणाम मंत्र म्हणूया आणि मग अध्यायाला सुरुवात करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. नमः ॐ विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामी इति नामिने. नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर शिवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा सगळ्यांना. पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला 16वा अध्याय देवासुर संपद विभाग योग, दैवी आणि राक्षसी गुण. पण आपण अध्याय सुरू करण्यापूर्वी श्री श्री राधा गोविंद यांना साष्टांग वंदन करूया. आपले गुरु श्री श्रील प्रभुपाद यांनाही साष्टांग वंदन करूया. नामनिष्ठ दास प्रभू ज्यांच्यामुळे आपण ऑनलाईन भगवद्गीता शिकतो आहे, आणि सर्व कृष्ण सेवकांना ज्यांच्यामुळे आपला हा 18 दिवसाचा कोर्स उत्तम पद्धतीने सुरू आहे. आपल्या आता शेवटचे 3 दिवस राहिलेले आहेत, आजचा, उद्याचा आणि परवाचा. तर बोलता बोलता आपला अध्याय भगवद्गीतेचा 18 दिवसाचा कोर्स आपण म्हणू शकतो की संपत आला आहे, किंवा आपण पूर्ण करण्याच्या मार्गावर आहोत. तर आजचा आपला 16वा अध्याय. पण जर भगवद्गीता आपण सुरुवातीपासून पाहिलं असेल तर भगवंतांनी आपल्याला कर्मयोग सांगितला. पहिले 6 अध्याय कर्मयोगामध्ये, की कर्म करता करता योग. योग म्हणजे काय? भगवंताशी अनुसंधान साधणे. कर्म करता करता आपल्याला भगवंताशी अनुसंधान साधायचं. आणि हे सांगितल्यानंतर भगवंतांनी कुठेतरी अष्टांग योगाचाही आपल्याला मार्ग सांगितला. पण अष्टांग योग सांगताना भगवंतांनी सांगितलं की पण कलियुगामध्ये आपल्याला काय आहे की नामजप हाच आपला यज्ञ आहे. म्हणजे आपलं जे यज्ञ कर्म जे आहे कलियुगामध्ये ते आहे नामजप. आणि ते सांगितल्यानंतर भगवंतांनी आपल्याला भक्ती योग किंवा भक्ती मार्गासारखा आपल्याला एक उत्तम असा मार्ग सांगितला. मग भक्ती काय आहे? मग कर्मयोगातच भगवंतांनी भगवंत कोण आहेत हे कुठेतरी आपल्याला सांगितलं. 4था अध्याय आपला ज्ञानयोग. त्याच्यामध्ये भगवंत सांगतात मी कोण आहे, मी कशासाठी अवतरतो, माझ्या अवतरण्याचं कारण काय आहे, मग मी कुठून येतो,
मग कुठेतरी ब्रह्माची ओळख, ब्रह्मांडाची ओळख, मग त्या आपल्या आत्म्याची ओळख असं कुठेतरी भगवंत सांगून जातात. मग पुन्हा कर्मसन्यास सांगतात आणि मग हे सगळं केल्यानंतर पुन्हा भगवंत भक्ती योगाकडे वळतात आणि मग पुन्हा नव्याने संपूर्ण ज्ञान आणि प्रत्येक विज्ञानामागचं ज्ञान भगवंत कुठेतरी सांगता आहेत. भगवंत कसे चराचरात व्यापून टाकलेले आहेत ते सांगता आहेत. आणि मग हे सांगताना आपण कशी भगवंताची उपासना केली पाहिजे, भक्ती केली पाहिजे, नवविधा भक्ती काय आहे? मग कुठल्या वेगवेगळ्या मार्गाने आपण भगवंतापर्यंत पोहोचू शकतो, हे कुठेतरी सांगितलं. हे सांगत असताना पुन्हा भगवंत सांगत आहेत, की जर मृत्यू समयी किंवा शेवटचा असा जो अ, क्षण आहे, तर त्या समयीच आपण भगवंताला जर आपण त्यांचं स्मरण केलं, त्या स्मरणामध्ये जर आपण देहत्याग केला, तर निश्चित आपल्याला भगवत धामाची प्राप्ती होते. असं सगळं सांगतायत. पण हे कसं शक्य आहे? आपल्याला काय सराव केला पाहिजे. सरावाने ही गोष्ट निश्चितच शक्य आहे. आणि म्हणूनच आपण मुकुंदमाला स्तोत्र पाहिलं होतं. मुकुंदमाला स्तोत्रामध्ये सांगितलं होतं, की मला अशा क्षणी मृत्यू दे, की असा नको की माझं सगळं अ, अ, माझं शरीर जीर्ण झालेलं आहे, देह जीर्ण झालेला आहे आणि माझ्या एक अवयव निकामी होत आहेत आणि मी तुला आठवू शकणार नाही किंवा मला समजू शकणार नाही. तर मला माझं सगळं शरीर सुदृढ आहे, मन, शरीर सगळं सुदृढ आहे आणि तुझ्या आठवणीतच मला मृत्यू दे. तुझ्या आठवणीमध्येच मी तुझ्या चरणांपाशी येण्याची इच्छा व्यक्त करतो, असं कुठेतरी आपण पाहिलं होतं. हे सगळं सांगितल्यानंतर भगवंतांनी पुन्हा भक्ती योग झाल्यानंतर भक्ती योगामध्ये त्यांनी भक्ती योगाची पराकाष्ठा किंवा म्हणजे भगवंतांनी आपल्याला अनन्य भक्ती योग सांगितला, की आपण कसं सततम कीर्तयन्तो मां, की सतत आपण भगवंताच्याच नामाचा अ, जप केला पाहिजे किंवा त्यांना स्मरणात ठेवलं पाहिजे. त्या प्रेम भावनेने, त्या भावनेने आपण भक्ती केली पाहिजे. ती भावना महत्वाची. आणि असं सगळं सांगत असताना पुन्हा एकदा भगवंत ज्ञानाकडे वळत आहेत. ज्ञानयोग. मग ज्ञानयोगामध्ये काल भगवंतांनी पुन्हा मी पुरुषोत्तम कसा आहे किंवा पुरुषोत्तम भगवान काय आहे? की लोकं भगवंतांना पुरुषोत्तम भगवंत का म्हणतात? किंवा हे कुठेतरी कालच्या अध्यायामध्ये पाहिलं. कालच्या अध्यायामध्ये आपण काय पाहिलं, तर मला थोडक्यात कोणी सांगू शकेल का? हरे कृष्ण. हरे कृष्ण. अं, माझा आवाज येतोय? हरे कृष्ण. माझा आवाज येतोय सगळ्यांना? हो येतोय. हां, मग कालच्या अध्यायात आपण काय पाहिलं सांगू शकाल? कालच्या अध्यायामध्ये भगवान म्हणतात की भौतिक जग हे वटवृक्षासारखे आहे. ते उलटे आहे. ओके. त्याची मुळे वरती आहेत, शाखा खाली आहे. अच्छा. ओके. आणि अजून आपण काय पाहिलं? अजून कोणी सांगू शकेल? इथे मला चॅट बॉक्समध्ये उत्तर आलेलं आहे. अजून कोणाला उत्तर द्यायचंय? हरे कृष्ण. प्रकाश प्रभूजी बोला. हा जो ब्रह्मलोक आहे तो वरच्या स्तरावरती आहे. आणखीन हे जे त्यांनी वटवृक्षाचं जे उदाहरण दिलं आहे तो वटवृक्ष उलटा आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आणखीन वरच्या फांद्यांवरती चांगले कर्म आणि खाली म्हणजे अधःपतन. तर आपण हळूहळू आपले विषयांवरती मात करून वरचा फांद्यांवरती आपण चढत गेलो तर आपल्याला
ब्रह्म लोकापर्यंत पोहोचता येईल. त्याचप्रमाणे परमप्राप्ती जर करून घ्यायची असेल तर आपल्याला आपल्या या भावनांवरती कंट्रोल करून आपण ते ब्रह्म हे अचीव करू शकतो. ब्रह्म लोकांपर्यंत पोहोचू शकतो. नंतर भगवंतांनी सांगितलंय की हे जे काय या जगातला जो प्रकाश जो काय आहे तो म्हणजेच मी आहे. आणि मग त्यांनी ते प्रकाश संश्लेषण वगैरे ती क्रिया त्याच्याबद्दल माहिती दिलेली आहे. नंतर प्रत्येकाच्या हृदयात मीच आहे. ज्ञान स्मृती विस्मृती ज्ञान ग्रहण सामर्थ्य याच्याबद्दल माहिती सांगितलेली आहे. आणखीन परमेश्वर आहे ते अव्यक्त परम पुरुष भगवंत हेच आहेत, स्वतः हेच आहेत. आणि च्युत आणि अच्युत प्रकृती याच्याबद्दल माहिती दिलेली आहे, सांगितलेली आहे. आणि जे मला पुरुषोत्तम म्हणून जाणतात त्यांना आत्मसाक्षात्कार होतो. अशा पद्धतीने या आणखीन संबंध, अभ्युदय आणि प्रयोजन असं जी हे आहे साखळी, याला ओढणारा खूप छान प्रभूजी, खूप छान. थोडक्यात आपण कालच्या अध्यायात काय पाहिलं की हरे कृष्ण, कालच्या अध्यायामध्ये आपण पाहिलं की पुरुषोत्तम भगवान योग, भगवंतांनी पुन्हा एकदा मी कोण आहे जे चौथ्या अध्यायात सांगितलं होतं, जे भक्ती योगामध्ये सांगितलं होतं, पुन्हा एकदा 15व्या अध्यायामध्ये सांगितलं. भौतिक प्रकृती आहे हे आध्यात्मिक प्रकृतीचं जणू काही प्रतिबिंब आहे आणि त्याला वटवृक्षाची उपमा दिलेली आहे. व्यासगुरु मुनींनी उत्तम पद्धतीने 15व्या अध्यायाचं वर्णन केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर ती जे झाडाची उपमा दिलेली आहे तर ते झाडाची पालन पोषण, भरण पोषण जे आपण करतो तर ते ह्या 3 गुणां आपले जे त्रिगुण आहेत, अव्यक्त आपण ज्याला म्हणतो, 3 गुण सत्व रज तम, ह्या 3 गुणांनी त्या झाडाचं भरण पोषण होतंय, पालन पोषण होत आहे. त्याच्यानंतर त्या झाडाची पानं म्हणजे जणू काही वेदसूत्र आहेत, वेद मंत्र आहेत. आणि ते झाडावर जशा जशा वरच्या फांद्या आहेत, म्हणजे आपलं ब्रह्मांड स्थित असल्यासारखं वरच्या फांद्या म्हणजे आपले वरचे ग्रह आहेत ब्रह्मलोकापासून, आणखी खाली शाखावरी मूळ म्हणजे मूळ जे आहे ते वर आहे आणि ते प्रतिबिंब असल्यामुळे ब्रह्मलोक जे आहे, ब्रह्मदेव जे आहे ते वरच्या अगदी ते जे मूळ जे आहे की ज्याच्यापासून आपली ही संपूर्ण ब्रह्मांड किंवा संपूर्ण सजीव सृष्टींची निर्मिती झालेली आहे, तर ते वरच्या ठिकाणी आहेत. आणि मग जसं जसं खालच्या आपण फांदीवर येत जाऊ तसं तसं म्हणजे आपण खालच्या फांदीवर येत जाऊ तसं तसं ब्रह्मांडामधले जे ग्रहमंडल आहे किंवा तशा पद्धतीने वरचे ग्रह हे वरच्या फांदींवर, मधल्या फांदीवर आपलं भुवरलोक आहे आणि जे खालच्या फांद्या आहेत ते म्हणजे आपलं लोअर प्लॅनेट्स किंवा सुताळ, तलाताळ, पाताळ, आपण हे जे आहेत की अशा पद्धतीने आपण पाहिलं. आणि आपला जो आपला जो आत्मा जो आहे, बद्ध आत्मा जो आहे, तो ह्या एका फांदीवरून दुसऱ्या फांदीवर फक्त आपण जशी आपली कर्म तशा पद्धतीने आपण कर्मबंधनात अडकलेले आहोत आणि त्यामुळे जशी आपली कर्म तशा पद्धतीने आपण त्या एका फांदीवरून दुसऱ्या फांदीवर आपण फक्त विहारत असतो आपण. आणि ह्या वटवृक्षामध्ये, ह्या प्रचंड अशा वाढलेल्या वटवृक्षामध्येच आपण फिरत असतो. म्हणजे आपण ब्रह्मांडामध्ये, थोडक्यात असं सांगायचं आहे की जन्म मृत्यूच्या वेख्यामधनं आपण काही बाहेर पडत नाही. आणि मग जर पडायचं असेल किंवा काय तर हे शस्त्र आसक्ती रूपी अनासक्ती रूपी जे शस्त्र जे आहे तर त्याला आसक्तींनी आपल्याला छेदून टाकायचं आहे. म्हणजे ह्या झाडाला आपल्याला छेदायचं आहे, भगवंताला शरण जायचं आहे. मग भगवंत कोण आहेत तर ते पुरुषोत्तम भगवंत आहेत. मग ते भगवंत काय करतात, मग ते शरण जायचं म्हणजे नेमकं कुठे जायचं
तर त्या भगवत धामापर्यंत पोहोचायचं आहे, त्या वैकुंठ धामापर्यंत पोहोचायचं आहे. मग जिथे स्वयंप्रकाशित असं जे वैकुंठ धाम आहे, भगवत धाम आहे, मोक्षधाम आहे, आपण म्हणू शकतो गोलोक वृंदावन आहे, तर ते अशा ठिकाणी आपल्याला जायचं आहे जिथून परत आपलं येणं नाही मृत्यू लोकामध्ये. आणि मग हे सगळं करत असताना ज्या भगवत धामाची, ज्या वैकुंठ धामाची आपण जिथे कुठे भगवंतांनी काल उल्लेख केला होता, तिथे पुरुषोत्तम भगवंत जे आहेत, भगवान श्रीकृष्ण यांचं ते परमधाम आहे. मग भगवान श्रीकृष्ण नेमके आहेत कोण? आपण म्हणतो ते चराचरात वसले आहेत. हो, आपलं पालन पोषण करतायत. होय, करता आहेत. मग कसं करता आहेत? तर मग वेगवेगळ्या पद्धतीने करता आहेत. जे आपण रोज अन्न ग्रहण करतो, अन्नधान्य जे ग्रहण करतो, तर त्याच्यामधनं आपल्याला ज्या विविध आपलं पालन पोषण होत असतं, विविध रस मिळत असतात, जीवनसत्व मिळत असतात. तर ते तयार करण्यासाठी चंद्राच्या प्रकाशाद्वारे भगवंत त्याच्यातून त्या अन्नधान्यामध्ये म्हणा किंवा त्या वनस्पतींमध्ये त्या सृष्टीमध्ये रसनिर्मिती करतात आणि तेच आपण अन्न शिजवून आपण ग्रहण करतो, नैवेद्य दाखवतो आणि ग्रहण करतो. त्याच्यामुळे आपल्या शरीराचं भरण पोषण होतं आहे. नुसतं आपण ते रससहित आपण अन्न खात नाही आहोत, ते जीवनसत्व सहित आपण अन्न खात नाही आहोत. तर ते अन्न ग्रहण केल्यानंतर त्या अन्न पचनाची जबाबदारी सुद्धा भगवंतांनी घेतलेली आहे. त्याच्यानंतर त्या निर्मिती होतात, म्हणजे स्मृती असेल, विस्मृती असेल, विचार हे सगळे त्याची सर्वत्र भगवंतांनी त्याची जबाबदारी घेतलेली आणि आपलं पालन पोषण भगवंत करत आहे. आणि हे सगळं सांगत असताना भगवंत पुन्हा एकदा वेदांत सूत्रांचा सारांश म्हणजे संबंध, अभ्युदय, प्रयोजन ह्या 3 गोष्टींची पुनरावृत्ती पुन्हा कालच्या अध्यायात झालेली आहे. आणि इथेच आपला कालचा अध्याय आपण पाहिल्यानंतर आज आपण 16व्या अध्यायाकडे वळणार आहोत. 16वा अध्याय हा असा आहे की जेव्हा आपण पुन्हा भगवंताविषयी ज्ञान घेतो आहोत, तर भगवंत पुन्हा एकदा कर्माकडे वळत आहेत. दैवी आणि असुरी गुण. आता आपल्याला सांगितलं आहे कर्म करा, कर्म करता करता तुम्ही भगवंताशी अनुसंधान साधा. मग कर्म करताना आपल्यामध्ये 3 गुणांचा प्रभाव आहे, कमी जास्त प्रमाणात का असेना. पण मग कुठल्या प्रकारचे गुण आपल्यामध्ये असले पाहिजे किंवा कुठल्या प्रकारचे गुणांनी आपण भगवंतापर्यंत पोहोचू शकतो आणि आपण भगवंतापासून दुरावतो. तर हे आज आपल्याला आजच्या अध्यायात बघायचं आहे. अतिरेकी आणि राक्षसी गुण, राक्षसी स्वभाव, राक्षसी क्रियाकलापांचे परिणाम, उन्नती, अधोगती. म्हणजे कुठले गुण वाढीस लागल्यानंतर काय होतं आणि काय ते नाही केलं पाहिजे, हे आजच्या अध्यायामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. श्री भगवान म्हणाले, माताजी माझा आवाज येतोय ना बरोबर? हो हो, आहे. जर गेला तर सांगा, कारण की नेट इश्यू होतो. हो. हरे कृष्ण. श्री भगवान म्हणाले, निर्भयपणा, सत्वशुद्धी, आध्यात्मिक ज्ञानाचे अनुशीलन, दान, आत्मसंयम, यज्ञ कर्म, वेदाध्ययन, तपस्या, साधेपणा, असंहिता, सत्य, क्रोधातून मुक्तता, त्याग, शांती, दोष काढण्याच्या वृत्तीचा तिटकारा, सर्व जीवांच्या प्रति दयाभाव, लोभविहीनता, सौम्यता, विनयशीलपणा, दृढ निश्चय, उत्साह, क्षमा, शुची आणि द्वेष व सन्मानाच्या अभिलाषेपासून मुक्ती, हे सर्व दैवी गुण हे भारतात दैवी स्वभावाच्या मनुष्यामध्ये आढळतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता तुम्हाला बघा, पण हे जे भगवंत दैवी गुण काय आहेत हे सांगता आहेत, पण गुणातीत जे आहेत तर त्या अशा गुणातीत पुरुषांची आपण लक्षणं पाहिलेली आहेत. त्याच्यानंतर जे स्थिताधीन मुनी असतात, आपण त्यांची लक्षणं पाहिलेली आहेत. ज्ञान काय आहे, तर ज्ञानामध्ये जे आपण ज्ञानाची व्याख्या जी होती त्याच्यामध्ये पण आपल्याला की जो ज्ञानी मनुष्य असतो त्यांची लक्षणं आपण पाहिलेली आहेत. आणि आता आपण दैवी स्वभावाचे जे मनुष्य आहेत त्यांच्यातले गुण काय आहेत ते बघतो आहोत. तर निर्भयपणा, सत्वशुद्धी, आध्यात्मिक ज्ञानाचे जर तुम्ही बघितलं तर हे ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, सीताधीर मुनी असेल म्हणजे अध्यात्माची जवळजवळ त्यांची आत्मसाक्षात्कारी असे जे आहेत किंवा त्या मार्गावर लागलेले आहेत. गुणातीत सुद्धा अध्यात्म मार्गावर खूप खूप पुढे गेलेले आहेत, की म्हणजे हळूहळू ज्ञान काय आहे की त्या ज्ञानाद्वारे त्या
त्या लक्षणांद्वारे ते शुद्ध सात्विक गुण आपण आपल्यामध्ये वाढीस लावून आपण हळूहळू अध्यात्माची प्रगती साधणार आहोत. म्हणजे हे सगळे जे गुण जे आहेत ते आपल्याला भगवंतापर्यंत पोहोचवणारे असे गुण आहेत. आणि मग तेच दैवी स्वभाव काय आहे तर आपल्याला बघितलं तर सगळे गुण साधारण सेम आहेत, सारखे आहेत. थोड्याफार कमी जास्तच्या फरकाने. तर हे गुण आपल्याला भगवंतापर्यंत पोहोचवतात, दैवी स्वभावाचे गुण. मग त्याच्यामध्ये निर्भयपणा आहे. निर्भयपणा याच्यासाठी की आपल्याला कुठल्याही गोष्टीचं भय असता कामा नये. आपण पूर्वीच्या काळी असं होतं की हजारो वर्ष, लाखो वर्ष संन्यास घेऊन वनामध्ये जाऊन तपश्चर्या करत असायचे आणि मग आपण एकटे तिथे राहणार. मग तिथे अंधाराची भीती वाटेल का, आजूबाजूला कुठले वन्य प्राणी असतील, पशु असतील, तर ह्या सगळ्याची भीती मनात नाही आहे किंवा निर्भीडपणे, निर्भयपणे जो उत्तम सहज पद्धतीने भगवंताचं नाव घेऊ शकतो. तर असा म्हणून निर्भयपणा की मनामधली तेवढी मनाची तयारी, मनाची ताकद की नाही काही झालं तरी माझा भगवंत माझ्यासोबत आहे. मी एकटा नाहीये. माझ्या अंतरंगामध्ये माझ्या परमात्मा आहे की नाही, मग मी एकटा कसा झालो? तर हे जी भावना आहे आणि ज्या भावनेने लोक हजारो वर्ष, लाखो वर्ष तपश्चर्या करत होते, तर ही अपसुकच येते, हे निर्भयपणा येतो. सत्वशुद्धी तर आहेच, कारण की जसं जसं आपण नामजप करतो, जसं जसं आपण भगवंताचं नाम घेतो, आपल्यातला आपल्या इथले इंद्रिय दोष जे आहेत ते हळूहळू नष्ट होतात. इंद्रिय शुद्धीकरण होतं, सत्वशुद्धी येतेच. आध्यात्मिक ज्ञानाचं अनुशीलन म्हणजे आपण ज्ञान ग्रहण करतो किंवा आपण जे ज्ञान घेतो आहोत, हळूहळू सत्वशुद्धी झाली की आहार शुद्ध, सत्वशुद्धी आणि सत्वशुद्धी झाल्यानंतर विचारांची शुद्धी होते. विचारांची शुद्धी झाल्यानंतर ज्ञानही आपल्याला आपोआप समजतं काय आहे, काय योग्य आहे, काय अयोग्य आहे आणि त्याचं आपण अनुशीलन करतो. म्हणजे आपण त्या पद्धतीने आपण आचरण करतो. दानादी कर्म तर आपण करतोच करतो. आत्मसंयम म्हणजे आपल्यातली सहिष्णुता वाढते, संयम वाढतो. वेदाध्ययन, तपस्या. तपस्या म्हणजे काय की कुठलीही गोष्ट सातत्याने करणं. मग ती रोज सकाळी उठून रोज सकाळी उठणं असं आपल्याला वाटू शकतं की हे त्रासदायक आहे, शरीराला त्रासदायक आहे. म्हणजे आपण त्रास सोसवून सुद्धा सातत्याने ती गोष्ट करतो आहे, म्हणजे त्याची आपण तपश्चर्याच करतो आहे. आपण नाम घेतो आहोत. रोज सकाळी उठायचं, नाम घ्यायचं. सुरुवातीला आपल्याला ते त्रासदायक वाटू शकतं. पण जसं जसं सातत्याने हळूहळू आपण ते अनेक वर्ष करतो आहोत, तर ती तपश्चर्या झाली. म्हणजे कुठलीही गोष्ट, एखादी गोष्ट आपण सातत्याने करतो आहे, तर तिथे एक प्रकारची तपश्चर्याच असते. अत्यंत साधेपणा वागण्या बोलण्यामध्ये, राहणीमानामध्ये, अहिंसा तर आपण सांगितलेलंच आहे की भगवंताच्या ज्ञानाचा, माहितीचा, नामाचा प्रचार आणि प्रसार करणे. जो नाही करत तो एक प्रकारची हिंसाच करतो. मग नेहमी वागण्या बोलण्यामध्ये प्रामाणिकपणा असणे, सत्य असणे, क्रोधातून मुक्तता म्हणजे राग आपला जो आहे त्याच्यावर, आपला क्रोध जो आहे त्याच्यावर नियंत्रण ठेवणं. आणि त्याच्यानंतर आपण त्याग पुन्हा कर्मफळाचा त्याग, आसक्तींचा त्याग, प्रलोभनांचा त्याग, इंद्रिय विषय, भौतिक इच्छांचा त्याग, शांतता, दोष काढणाऱ्या वृत्तीचा धिक्कारा. आपल्याला फार हा आपल्या सगळ्यांचा आवडीचा गुण असतो की नाही, की कुठे कोणाचा फोन केला, व्हॉट्सअपवर एखादा मेसेज, तिथं ती असं बोलली, तो असं बोलला, असं झालं, तसं झालं, लगेच आपण एकमेकांबद्दल बोलायला लागतो. गॉसिपिंग आपला अगदी आवडीचा विषय असतो. तर ती गोष्ट सगळ्यात पहिले बाजूला सारली पाहिजे असं भगवंत सांगत आहेत. सर्व जीवांच्या प्रती दयाभाव असला पाहिजे. मग जीव म्हणजे फक्त मनुष्य प्राणी का तर नाही, सर्व पशु, प्राणी, झाड सगळे कारण की प्रत्येकामध्ये भगवंताचा अंश आहे. त्याच्यामुळे आपण ज्याला भूतदया म्हणतो, तर ती आपल्यामध्ये वाढीस लागली पाहिजे किंवा आपण प्रयत्नपूर्वक तिचा आपण आपल्या अंगीकारी बाळगली पाहिजे. लोभ नसला पाहिजे, सौम्यता, विनयशीलता. विनय जो ज्ञानी आहे तो नम्र आहे. त्याच्यानंतर दृढ निश्चय. ह्या सगळ्या गोष्टी आपण जेव्हा जेव्हा आपल्यातल्या सत्वशीलता वाढत जाते, निश्चय जो होतो तो अजून दृढ होतो. भगवंतापर्यंत एकच निश्चय, एकाचीच आसक्ती, भगवंतापर्यंत पोहोचायची, त्या भगवंताची आसक्ती. आणि हा निश्चय आपला दृढ असला पाहिजे. जे शील असतात, सात्विक
असतात की नाही सात्विक वृत्तीचे, ते नेहमी उत्साही असतात. त्यांच्याकडे कंटाळा, आळस या गोष्टींसाठी जागाच नसते. क्षमा, शुची, द्वेष, सन्मानाच्या अभिलाषेपासून मुक्ती, हे सगळे जे आहेत, सन्मान म्हणजे काय, की आपण आता पाहिलेलं आहे, की आपण शरीर नाही, आपण आत्मा आहोत. शरीर नाशवंत आहे, आत्म्याचा कसला मान सन्मान, हो की नाही? आणि म्हणून आपण कोणाचाही आपल्या ह्या अभिमानापासून, अहंकारापासून आपण स्वतःला बाजूला सारलं पाहिजे. मान सन्मानापासून बाजूला सारलं पाहिजे आणि मत्सर, द्वेष याचा आपण आपण पाहिलेलं आहे, की याचा आपल्याला त्यागच करायचा आहे. टाकूनच द्यायचा आहे, फेकून द्यायचा आहे. मत्सर, द्वेष, की ज्याचा आपल्याला कशाचाही फायदा नाही. आपले जे षड्रिपू आहेत, त्यातला मत्सर जो आहे, त्याचा केवळ आणि केवळ आपल्याला त्याचा त्याग करायचा आहे. कारण बाकीचे गुण जरी आहेत, क्रोध जरी आहे, क्रोध आपल्याला त्याग करायचा आहे, पण क्रोध आपण अं, चांगल्या कामासाठी आपण वापरू शकतो किंवा बाकी षड्रिपू जे आहेत, आसक्ती, मोह, आपण भौतिक गोष्टींचा टाळायचा आहे, पण भगवंताचा मोह ठेवायचा आहे. भगवंताची आसक्ती, भगवंतापर्यंत पोहोचण्याची आसक्ती आपल्याला कायम ठेवायची आहे. त्यामुळे आपण भगवंतापर्यंत, भगवंतात पोहोचण्यासाठी जे आपण ह्या गोष्टींचा आपण उपयोग करू शकतो. आपण मत्सर, द्वेष जो आहे त्याचा आपल्याला त्यागच करायचा आहे. आणि हे सगळे दैवी मनुष्यांचे गुण आहेत. म्हणजे कर्म करताना ह्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायला पाहिजे किंवा ह्या गोष्टींचा आपल्याला लक्षात ठेवून आपण आपल्या जीवनशैलीमध्ये आपण बदल केला पाहिजे. मग आता भगवंत पुढे सांगता आहेत, आसुरी प्रकारचे लोक, हे दैवी प्रकारचे गुण सांगितले. आता दैवासुर म्हणजे असुरी असुरी प्रकारचे गुण काय आहेत ते भगवंत वर्णन करता आहेत. हरे कृष्ण माताजी. माताजी श्लोक वाचताय का, मी वाचू? मी वाचू का? हा, वाचा वाचा. हा. दंभो दर्पोऽभिमानश्च क्रोधः पारुषमेव च अज्ञाने चाभिजातस्य पार्थ संपदमासुरीम्. हरे हरे कृष्ण. कृष्ण. हे पार दंभ, उर्मटपणा, अभिमान आणि अज्ञान हे आसुरी प्रवृत्तीत जन्मलेल्या लोकांचे गुण आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता आसुरी प्रवृत्तीमध्ये काय गुण असतात? जे दैवी गुण नाही ते सगळे आसुरी गुण आहेत. मग दंभ, उर्मटपणा, अभिमान, अज्ञान, हे सगळं आसुरी प्रवृत्तींचे गुण आहेत. अज्ञान का? कारण की ज्ञानावर विश्वास नाही, भगवंतावर विश्वास नाही, योग्य अयोग्याची जाण नाही. त्या भ्रमामध्येच आपण राहत असतो. मग भ्रम कसला आहे? तर मी कोणीतरी आहे, हा अहंकार, मी कोणीतरी वेगळं आहे, भगवंत कोणीतरी वेगळं आहेत. आणि त्याच्यामुळे आणि आपल्या जवळ जे काही आहे त्याचा केवळ आणि केवळ अहंकार, अभिमान आणि त्या मस्तीमध्येच वागणं. तुम्हाला इथे उदाहरण शेजारी एक व्हिडिओ दिसतो आहे. तर तो हत्ती जो आहे, हत्ती हा बलशाली आहे, सामर्थ्य, कारण की हत्तीचं सामर्थ्य हे निश्चितच साहजिकच मनुष्याच्या सामर्थ्यापेक्षा हे केव्हाही जास्त असतं. पण तो हत्ती काय करतो आहे, त्याच्या सामर्थ्याचा त्याला गर्व झालेला आहे, अभिमान झालेला आहे आणि तो निष्कारण काहीही कारण नसताना त्या माणसांवर आपल्या सामर्थ्याचा प्रयोग करतो आहे आणि त्यांना मारण्याचा प्रयत्न करतोय. म्हणजे हे जे काही आहे की सामर्थ्याचा आपल्या चुकीच्या ठिकाणी वापर, आपल्यामध्ये जे काही आपली जी बलस्थानं आहेत त्याच्या चुकीच्या ठिकाणी, चुकीच्या गोष्टीसाठी वापर, आणि कारण मी कोणीतरी आहे हा अहंकार जागृत होतो, म्हणून हा उर्मटपणा. तर हे सगळं अज्ञानातून तयार होतं. तर अशा प्रकारचे जे लोक असतात ते आसुरी प्रवृत्तीचे लोक आहेत, असं इथे भगवंत सांगता आहेत. हरे कृष्णा माताजी. भाग्यश्री माताजी वाचा तुम्ही श्लोक. श्लोक वाचू का? हो हो, हो, वाचा. दैवी संपद्विमोक्षाय निबन्धाय सुरीमता मासु च संपदं दैवीम् अभिजातोऽसि पांडव. हरे हरे कृष्ण. कृष्ण. दैवी गुण मोक्षदायक असतात तर आसुरी गुण बंधनकारक असतात. हे पांडवा, तू चिंता नको करूस, कारण तू दैवी गुणांसह जन्मलेला आहेस. हरे कृष्ण. हरे कृष्णा. मग आता आपण पाहिलेलं आहे की आपलं कर्म जे आहे ते बंधनकारक असतं. कर्म बंधनामध्ये आपण अडकतो, हो की नाही? म्हणजे दैवी गुण जे असतात ना, हळूहळू आपल्याला मोक्षापर्यंत, आपण पाहिलेलं आहे धर्म, अर्थ, काम, मोक्ष, म्हणजे आपल्याला
अशा आपण पद्धतीने वाटचाल करून टप्प्याटप्प्याने आपण भगवत धामापर्यंत पोहोचू शकतो. म्हणजे दैवी गुण जे आहेत ते आपल्याला मोक्षापर्यंत पोहोचवतात. पण आसुरी गुण जे आहेत ते बंधनकारक असतात. बंधनकारक म्हणजे कसं, की आपल्याला आपण जे काही कर्म करतो आहे त्याचे परिणाम भोगण्यासाठी आपल्याला पुन्हा जन्म घ्यायचा आहे. कदाचित मनुष्य जन्म मिळेल, कदाचित आपल्याला आपलं अधःपतन होईल, माहित नाही. पण आपण त्या बंधनामध्ये अडकतो आहोत. आपण त्या कर्माच्या परिणामांमध्ये अडकतो आहोत आणि मग आपण पुन्हा तो ब्रह्मांडाचा कालावधी आपल्याला माहिती आहे आणि आपला जीव, आपला आत्मा जो आहे, पुन्हा त्या चक्रव्यूहामध्ये जन्म मृत्यूमध्ये आपण अडकत आहोत. जेव्हा आसुरी पद्धतीचे गुण जे आहेत ते आपल्याला ह्या बंधनामधनं सोडवण्यासाठी मदत न करता ते आपण जास्तीत जास्त अडकत जातो. आणि मग पुढे भगवंत सांगता आहेत, हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे पार्थ, या जगतामध्ये दैवी आणि आसुरी असे 2 प्रकारचे जीव आहेत. मी यापूर्वीच तुला दैवी गुणांचे विस्तारपूर्वक वर्णन सांगितले आहे. आता माझ्याकडून आसुरी गुणांचे विवरण ऐक. हरे कृष्ण. हरे कृष्णा. दैवी गुण आपण ऐकलेले आहेत. आता आपल्याला आसुरी गुण काय आहेत ते बघायचं आहे. सुरुवात आपण पाहिलेली आहे. हरे कृष्णा माताजी. भाग्यश्री माताजी श्लोक वाचताय. म्हणते प्रवृत्तेंच निवृत्तेंच जनान विदुरासुराः न शौचस्नापि चाचारो न सत्यन्तेषु विद्यते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आसुरी प्रवृत्तीचे लोक काय करावे आणि काय करू नये हे जाणत नाही. सुचितभूतपणा, सदाचार तसेच सत्यही त्यांच्यामध्ये आढळत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्णा. या श्लोकात भगवंत सांगतायत प्रवृत्तींच निवृत्तींच. निवृत्ती म्हणजे आपल्याला मुक्तीकडे, मोक्षाकडे नेणारा मार्ग. आणि प्रवृत्ती म्हणजे आपल्याला पुन्हा या भौतिक जगामध्ये आणणारा, ह्या बंधनामध्ये अडकवणारा मार्ग. मग इथे सांगता आहेत की न शौचम न अपि चाचार. आपल्याला सदाचार, सद्विचार, सद आचार, सद्वर्तन आणि सुचिरभूतपणा म्हणजे सरळपणा, शुद्ध सात्विकपणा, हे सगळं काय आहे, ह्या गोष्टी ज्यांच्यामध्ये आढळत नाहीत, त्या अशा प्रकारचे लोक भौतिक बंधनामध्ये अडकण्यासाठी त्यांना योग्य अयोग्याची जाण नसते आणि काय करावं हे समजत नाही. अज्ञानाच्या भ्रमामध्ये ते सतत असतात किंवा तो भ्रमाचा भ्रम तयार झाल्यामुळे बुद्धिभ्रंश झालेला आहे आणि असे लोक फक्त भौतिक बंधनामध्ये अडकलेलेच कार्य करत असतात. आता इथे आपण शेजारी बघतो आहोत की हे लोक जे आहेत हे व्यसन करता आहेत, हो की नाही, की त्यांना असं वाटतं की आपण मजा मस्ती करायची, त्या व्यसन करून मद्यधुंद व्हायचं. तर अशा प्रकारचे जे आसुरी प्रवृत्तीचे लोक असतात की ज्यांच्यामध्ये सुचिरभूतपणा नाही, सद आचार नाही, त्यामुळे व्यसन करणं, मांसाहार करणं, अशा प्रकारचे जे आपल्याला 4 गोष्टी आपल्याला प्रभुपाद यांनी सुद्धा सांगितलेल्या आहेत आणि जे आपण कटाक्षाने टाळल्या पाहिजे, जे आपल्याला धर्मात सुद्धा सांगितलेल्या आहेत. तर आपण जर कधी पाहिलं असेल इस्कॉनचे 4 नियम आहेत. त्याच्यामध्ये आपण व्यसन करू नये, मांसाहार करू नये, त्याच्यानंतर आपण जुगार, कुठल्याही प्रकारचा सट्टा, जुगार या प्रकारच्या गोष्टी करू नये आणि आपण कुठलेही अनैतिक संबंध किंवा लग्नबाह्य संबंध असे 4 प्रकार जे आहेत ते कटाक्षाने टाळायचे असतात. पण आसुरी प्रवृत्तीचे लोक असतात ते ह्या 4ही गोष्टींचा आपल्याला अवलंब करताना दिसतात. हरे कृष्णा माताजी श्लोक वाचताय. असत्यं प्रतिष्ठन्ते जगदाहुरणीश्वरम् अपरस्पर संभूतं किमन्यत् कामहेतुकम्. हरे कृष्ण. ते म्हणतात की हे जगत असत्य व निराधार आहे आणि परमेश्वर नावाचा कोणीही याचे नियंत्रण करीत नाही. त्यांचे म्हणणे आहे की केवळ मैथुनाच्या इच्छेमुळे हे जग निर्माण झाले आहे आणि कामाखेरीज अन्य कोणतेही कारण नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग असे जे आसुरी प्रवृत्तीचे लोक असतात त्यांचा भगवंतावर, परमात्मा ह्या गोष्टींवर विश्वास नसतो आणि त्यामुळे हे जगाची निर्मिती कुठल्या तरी भगवंतांनी केली आहे किंवा ब्रह्मांडाची निर्मिती कुठल्या तरी भगवंतांनी केली आहे, परमात्मा, पुरुषोत्तम भगवान वगैरे असा काही त्यांचा विश्वास नाही आहे. आणि
काम वासनेखेरीज कुठलंही अन्य कारण नाही आणि त्याच्यामुळे ह्या जगाची निर्मिती झालेली आहे असा त्यांचा भ्रम आहे. असा ह्या अज्ञानातून निर्माण झालेला भ्रम अशा असुरी प्रवृत्तीच्या लोकांमध्ये आहे. आणि त्यामुळे ते ह्या भ्रमामध्ये असल्यामुळे ते स्वतःचाही नाश करतात आणि स्वतःबरोबर इतरांचाही नाशामध्ये नाश करण्यामध्ये ते कारणीभूत ठरतात. ते आपण आता पुढे बघूया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. माझ्यामध्ये संजना माताजींना नाही. हरे कृष्ण. हा. हरे कृष्ण. माताजी नाही तुमचा. मी वाचतो. हा माताजी तुमचा आवाज ब्रेक होतोय. हा हा. अशा निष्कर्षाचे अनुगमन करीत स्वतःच नाश ओढवून घेतलेले आणि अल्पबुद्धी असुरी लोक जगाचा विनाश करण्याकरता अहितकारी व उग्र कर्मामध्ये संलग्न होतात. हरे कृष्ण. हा. मग अशा प्रकारचे जे आहेत की ज्यांचा कोणावरही विश्वास नाही आहे, भगवंतावर विश्वास नाही, योग्य अयोग्याची जाण नाही. मग आपण आता पाहतो की आपल्या आजूबाजूला सुद्धा वेगवेगळ्या कुठेतरी दहशतवादी कार्य घडत असतात, क्रिया घडत असतात. बॉम्ब हल्ले हे सगळं जे असतं की हे जगाचा स्वतःचा तर विनाश करतो आपण, स्वतःचं अधःपतन करतो, पण त्याबरोबर आपल्यासोबत आपण निष्पाप लोकांचा सुद्धा, जगाचा सुद्धा आपण विनाश करण्यामध्ये आपण असे जे हे बॉम्ब तयार करणं किंवा त्याचा वापर करणं, चुकीच्या ठिकाणी याचा वापर करणं वगैरे हे सगळं जे आहे हे अशा उग्र कर्मांमुळे कर्मांमध्ये असे लोक संलग्न होतात. ही आसुरी प्रवृत्ती आहे. आणि हरे कृष्ण माताजी. हा प्रभू. हा वाचा. कधीही तृप्त न होणाऱ्या कामाचा आश्रय घेऊन गर्व, खोटी, प्रतिष्ठा आणि मदामध्ये डुंबत मोहित झालेले असुरी लोक अनित्य गोष्टींमुळे आकर्षित होऊन सदैव असुचिरभूत कर्म करण्यास अर्थस्थ झालेले असतात. 16.11 आणि 12 इंद्रिय तृप्ती करणे हीच मानव संस्कृतीची मुख्य आवश्यकता आहे असा त्यांचा विश्वास असतो. अशा प्रकारे त्यांना मरेपर्यंत अमर्याद चिंतांनी ग्रासलेले असते. शेकडो हजारो पाशांनी बद्ध झालेले आणि कामक्रोध परायण झालेले हा असुरी लोक इंद्रिय तृप्तीकरिता अन्यायी मार्गाने धनसंचय करतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग असे भौतिक इच्छा आकांक्षाच्या भोवती त्या भ्रमामध्येच असलेले लोक जे असतात त्यांना कधीही समाधानी नसतात, तृप्त नसतात. आणि मग अशासाठी आपल्या अनेक इच्छा आकांक्षा ज्या आहेत त्या पूर्ण करण्यासाठी कधी कधी वाममार्गाकडे आकर्षित होतात. आणि मग प्रामाणिकपणा सोडून म्हणा किंवा चुकीच्या पद्धतीने धनसंचय करण्याचा प्रयत्न करतात किंवा धनसंचय करतात. आणि नेहमी त्यांना असं वाटतं की आपण हा जो धनसंचय जो आहे की तो करतच राहावा. आपण तो एक महाभारतातला शांती पर्वामधला आपण तो यक्ष प्रश्न जो होता त्याचं उत्तर आपण पाहिलं होतं, जर तुम्हाला आठवत असेल ती गोष्ट. तर त्याच्यामध्ये आपण पाहिलं होतं की युधिष्ठिरांनी खूप सुंदर उत्तर दिलं होतं. यक्षांचा प्रश्न होता की जगातलं सगळ्यात आश्चर्य कुठलं आहे, तर त्यांनी सांगितलं होतं अहनी अहनी भूतानी. म्हणजे आपण अनेक अनेक जणांना आपण रोज आपण बघतो की अनेक शेकडो हजारो लोकांचा मृत्यू होत असतो. पण त्या मृत्यूच्या इथे जे जमलेले बाकीचे जे लोक जे असतात ते तरीही त्यांना असं वाटतं की मी अमरच आहे आणि अमर असल्या आहे आणि अशाच पद्धतीने ते रोज सतत फक्त धनसंचयाच्याच मार्गावर असतात आणि फक्त तेवढंच काम करत असतात. त्याच्या व्यतिरिक्त दुसरं कुठल्याही इंद्रिय तृप्ती, धनसंचय त्या अशा पद्धतीचा हा विचार आहे किंवा हे आहे, ही आसुरी पद्धती आहे. आणि तो धनसंचय करण्यासाठी प्रामाणिकपणा नाही, कुठल्याही प्रकारचं आचरणामध्ये
सदाचार नाही, शुचिर्भूतपणा नाही आणि फक्त त्या अजून मी किती पैसे कमवू शकतो आणि सगळ्यांपेक्षा जास्त माझ्याकडे धन असला पाहिजे. मी सगळ्या माझ्या मित्रांमध्ये, माझ्या नातेवाईकांमध्ये सगळ्यांमध्ये पेक्षा मी श्रेष्ठ असला पाहिजे. अशा कुठल्यातरी विचारांनी आपण धनसंचय करतो आणि मग तो धन कसं साठवायचं, कुठे चोरी होईल की काय? मग त्याच्याभोवती आपण जशी संपत्ती गोळा करतो तसं आपल्या चिंता वाढत जातात. हो की नाही? मग ते कसं साठवायचं? चोरी तर होणार नाही ना? अं, मग ह्या सगळ्या चिंतांनी आपण पुन्हा मनुष्य व्यस्त होतो. म्हणजे एकीकडे धन कसं गोळा करायचं, मग ते धन गोळा करण्यासाठीची चिंता, की अजून मी कसं धन गोळा करू, अजून कसं धन गोळा करू. दुसरीकडे की ते कसं साठवून ठेवू, चोरी तर होणार नाही ना. म्हणजे अशा एक नाही अनेक काही ना काहीतरी कारणाने पण मग चिंताग्रस्त, समाधान नाही, तृप्ती नाही आणि माझी जास्तीत जास्त माझ्याकडे धन असलं म्हणजे माझी प्रतिष्ठा वाढेल. समाजामध्ये माझी माझी एक स्थान असेल, माझी एक पत असेल. तर अशा कुठल्यातरी विचारांनी हे सगळे जे विचार जे आहेत, हे आसुरी प्रवृत्तीचे विचार आहेत. आणि हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आसुरी मनुष्य विचार करतो की आज माझ्याकडे इतकी संपत्ती आहे आणि माझ्या योजनेनुसार मी अधिक संपत्ती प्राप्त करेन. हे इतके धन माझ्याकडे आहे आणि भविष्यात ते उत्तरोत्तर वाढेल. हा माझा शत्रू आहे आणि मी त्याला मारले आहे आणि माझे इतर शत्रूही मारले जातील. मी सर्वांचा ईश्वर आहे, मीच भोक्ता आहे, मीच परिपूर्ण, बलवान आणि सुखी आहे. माझ्या आजूबाजूला माझे वैभवशाली नातलग असलेला मी धनाढ्य मनुष्य आहे. माझ्यासारखा बलवान आणि सुखी इतर कोणीही नाही. मी यज्ञ करेन, मी दान देईन आणि याप्रमाणे मी मौज मजा करेन. अशा प्रकारे आसुरी लोक अज्ञानाने मोहित झालेले असतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. माझ्याकडे मी बलशाली आहे, मी धनवान आहे. हो की नाही? तर मीच हे सगळं एन्जॉय करणारा भोक्ता आहे. म्हणजे इथे आपल्याला 3 उदाहरणं दिलेली आहेत. रावणाने सुद्धा प्रचंड तपश्चर्या केली, खूप तपश्चर्या केली होती. पण त्या तपश्चर्येचा नंतर त्यांना गर्व झाला होता, की मी बलशाली आहे, मी बलवान आहे आणि मी म्हणेल तसंच झालं पाहिजे. मीच तिन्ही लोकांचा स्वामी आहे. कंसाचं सुद्धा असंच होतं, की कुठेतरी मीच ह्या सगळ्यांचा माझ्या इतकं बलशाली कोणीच नाही आहे आणि भगवंताला ते भगवंत मानत नव्हते आणि मीच सगळ्यांचा राजा आहे, तारणहार आहे, मीच कुठेतरी देव आहे अशा थाटणीमध्ये ते वावरत होते. आणि म्हणून अशा ज्या पद्धतीचे लोक असतात किंवा मग आचरण कसं करतात, अज्ञानामध्ये आचरण करतात. मग रावणाने काय केलं, की आपल्या परस्त्री गमन किंवा सीतामातेचं हरण केलं. कंस काय करत होता, जेव्हा आकाशवाणी कळली की आपली जी लाडकी बहीण आहे देवकी, इतकी लाडाची बहीण होती, पण जेव्हा आकाशवाणी झाली की तिचाच मुलाचा मृत्यू म्हणजे मुलगा तुझ्या मृत्यूचा कारण बनणार आहे, तेव्हा त्याने काय केलं, की शस्त्र जे आहे ते लगेच आपल्या ती तलवार जी आहे ती तलवार उपसली आणि तिचा मारण्यासाठी धावले. म्हणजे ही झाली आसुरी प्रवृत्ती. पण दैवी प्रवृत्ती कशी असते बघा, तर त्याच एकाच प्रसंगामध्ये तुम्हाला वसुदेव दिसत आहेत. तर वसुदेवांनी किती शांत पद्धतीने तो वार जो होता तो कंसाला थांबवलं. कंसाचा क्रोध आहे जो थांबवला, की देवकीचा 8वा पुत्र तुझा मृत्यूचं कारण बनणार आहे ना, मग तू देवकीचा का वध करतो? तू शांतपणे विचार कर, ती तुझी लाडकी बहीण आहे, तर ती का तुझा मृत्यू होऊ देईल? तू फक्त तिचा जो 8वा पुत्र जो आहे तो आम्ही तुझ्या स्वाधीन करू, पण तू तिला जीवनदान दे, तिला मारू नकोस. आणि अशा पद्धतीने समजुतीने असे असे हे जे विचाराने कृती करणारे किंवा कुठल्याही परिस्थितीला उत्तम पद्धतीने सामोरे जाणारे हे दैवी प्रकारचे लोक असतात. आणि आसुरी प्रकारचे लोक कसे असतात, की लगेचच क्रोध तयार होतो. क्रोधामध्ये लगेचच अशा क्रिया घडतात की ज्याच्यात आपण पुन्हा बंधनात अडकतो. तर म्हणजे हे सगळं जे आहे ह्या ज्या प्रवृत्ती आहेत ह्या अज्ञानाने तयार होतात. आपल्या कलियुगात सुद्धा तेच आहे, की जसं आपण आता बोललो, की
संपत्ती गोळा करण्यासाठी की मी भरपूर धन गोळा करेल, भरपूर संपत्ती, भरपूर प्रॉपर्टी गोळा करेल, मीच त्याचा आनंद घेईल, सगळ्यांमध्ये मीच कोणीतरी श्रेष्ठ, खोटी प्रतिष्ठा जपण्यासाठी आपण ह्या सगळ्या गोष्टी करत असतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. या प्रकारे अनेक चिंतांनी भ्रांत झालेले आणि मोहजालामध्ये बद्ध झालेले आसुरी लोक इंद्रिय तृप्तीमध्ये अत्याधिक आसक्त होतात आणि नरकामध्ये पतित होतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग मी कोणीतरी आहे, मी त्या अहंकारामध्ये, त्या अभिमानामध्ये आणि मग इतकं धन संचय, इतकं संपत्ती गोळा करणं, सतत त्या काम वासनेच्या मागे असणं, त्या भौतिक जगाच्या मागे असणं, त्या भौतिक उपभोगांच्या मागे असणं आणि मग त्याच्याने काय होतं की चिंता, भ्रांत ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आपण अडकत जातो. इंद्रिय विषयांमध्ये इतकं अडकत जातो की इंद्रिय विशुद्धी इतक्या वाढत जातात की आणि आपण इतके आसक्त होतो की आपण काय करतो आहोत, आपण इतकं अज्ञानामध्ये वागतो की आपल्यालाच समजत नाही. आणि सगळ्यात मग नंतर त्याचं पर्यावसन काय होतं की आपलं अधःपतन होतं, नरकामध्ये आपलं अधःपतन होतं. हरे कृष्णा माताजी. हरे कृष्ण. नित्य अहंकार, बल, गर्व, काम आणि क्रोध यांनी मोहित झालेले आसुरी लोक स्वतःच्या देहामध्ये आणि इतरांच्या देहामध्ये स्थित असलेल्या परमपुरुष भगवंतांचा द्वेष करतात आणि खऱ्या धर्माची निंदा करतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आपल्याला जे मिथ्य अहंकार, बल, गर्व, काम याच्यामध्ये मोहित झालेले जे लोक असतात ते भगवंताचा नेहमी मत्सर करतात, द्वेष करतात. त्याच्यासाठी आपल्याला इथे एक गोष्ट आहे, आपल्याला इथे शेजारी दिसत आहे की जसे कृष्ण आणि एक मिनिट हा, माझा नेट राऊंड फिरत आहे. माझा आवाज येतोय का? आवाज बरोबर आहे. हो ना. हा, कारण की मला इथे सारखं असं दाखवत आहे म्हणून मला थोडस हे झालं की नाही, बरोबर आहे आवाज बरोबर. हा हा. तर ही गोष्ट अशी आहे की शिशुपाल आपल्याला माहिती आहे की भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन जसे आत्ते भाऊ आणि मामे भाऊ होते तसे श्रीकृष्णांचे अजून एक आत्या होती आणि त्या आत्याचं मुलाचं नाव होतं शिशुपाल. शिशुपाल हा जेव्हा जन्माला आला तेव्हा त्याला 4 हात होते आणि त्यामुळे आणि त्यांना सांगितलं होतं त्यांच्या गुरूंनी, ते त्यांचे राजगुरू असतात ते, की ज्याच्या मांडीवर किंवा जो हात धरेल, ज्याच्या हातात हे बाळ जाईल आणि ते हात गळून पडतील उरलेले 2, तर त्यांच्याच हातातून या बालकाचा पुढे जाऊन मृत्यू होणार आहे. आणि भगवान श्रीकृष्ण जेव्हा आपल्या आत्याकडे त्या घरी राहायला येतात आणि आपल्या आत्तेभावाला जेव्हा ते म्हणजे शिशुपाल जेव्हा लहान असतात तेव्हा त्यांना मांडीवर घेतात, तेव्हा त्यांच्या 4 हातांपैकी 2 हात गळून पडतात. आणि मग तिची आत्या म्हणजे भगवान श्रीकृष्णांची आत्या म्हणजे शिशुपाल यांची जी आई असते, तर तिला वाईट वाटतं की आणि मग ती कृष्णाला विचारते की भगवान श्रीकृष्णांना विचारते की तू माझ्या मुलाचा वध करशील का? कारण की अशा राजगुरूंनी आम्हाला अशी भविष्यवाणी सांगितलेली आहे. तर भगवान श्रीकृष्ण म्हणाले की मी असं विनाकारण कोणाचाही वध करणार नाही. मी 100 गुन्हे त्यांचे नक्की माफ करेल. पण जर त्यांनी धर्माचरण नाही केलं तर निश्चितच त्यांना मला मारावं लागेल किंवा पण मी 100 गुन्हे माफ करेल असं भगवंत कुठेतरी सांगतात. पण शिशुपाल जो असतो तो लहानपणापासून भगवंतांचा मत्सर करत असतो, द्वेष करत असतो आणि इतका द्वेष करत असतो, इतका द्वेष करत असतो की तो केव्हाही भगवंताच्या जिथे जिथे भगवान श्रीकृष्ण असतील तिथे ते त्यांचा मान न करता अपमानच करत असतो. तर हा प्रसंग जो आहे हा राजसूय यज्ञ आहे. पांडवांनी केला होता इंद्रप्रस्थ मध्ये आणि युधिष्ठिर महाराज म्हणजे पांडवांनी भगवान श्रीकृष्णांना त्या यज्ञाचा अधिष्ठाता म्हणून त्यांना तिथे त्यांचं पूजन करायचं ठरवलं होतं आणि सगळ्यांनी ती मान्यता दिली होती. पण त्या राज्यसभेमध्ये असलेला एकच शिशुपाल असा जो होता की त्याला भगवंताचा कायमच द्वेष असायचा, कृष्णाचा कायमच द्वेष असायचा. त्यामुळे त्यांना तो अपशब्द उच्चारत होता, अपशब्द बोलत होता आणि हे त्याला मान्य नव्हतं. हे सगळं राज्यसभेमधले इतर जे राजे होते किंवा इतर जे
शूरवीर किंवा धनुर्धर असतील तर त्यांनी शिशुपालाविरुद्ध शस्त्रही उपसलं होतं, पण भगवंतांनी शांत केलं होतं, की हे आपण एका चांगल्या कामासाठी आलेलो आहोत, आपण शुभ कार्यासाठी आलेलो आहोत, तर तुम्ही दुर्लक्ष करा. आणि तरी शिशुपाल यांचा भगवंतांना अपमान करणं सुरूच होतं. आणि मग भगवंत काय की त्यांनी 100 गुन्ह्यांचा ग्वाही दिलेली होती. मग मोजता आहेत 95, 96, 97 झाले 98. 100 झाल्यानंतर मात्र भगवंत उभे राहिले. आपलं सुदर्शन चक्र जे आहे ते त्यांनी हे केलं, प्रकट केलं आणि सुदर्शन चक्राने त्या शिशुपाल यांचा वध केला. पण तो वध असा केला की तिथे शुभ कार्य घडत होतं. त्यामुळे रक्तपात एकही थेंब त्या राज्यसभेमध्ये कुठेही झालेला नाही आणि त्यांचा तिथे भगवंतांनी वध केला. तर असे जे निंदा करणारे असतात, असे जे भगवंताचा द्वेष करणारे असतात, मत्सर करणारे असतात, त्यांचा नेहमीच मृत्यू होत असतो किंवा त्यांना अशा गोष्टींना सामोरं जावं लागतं. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जे द्वेषी, क्रूर आणि नराधम आहेत त्यांना मी चिरकालासाठी भवसागरामधील विविध आसुरी योनी टाकीत असतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता जे खूप द्वेषी आहेत, मत्सर ज्यांच्यातला कमीच होत नाही आहेत, क्रूर आहेत, नराधम आहेत, इतके की आपल्याला आपण आतापर्यंत शिकलेलो आहोत किंवा आपल्याला माहिती आहे की भगवंत आपल्या एका भक्ताचा उद्धार करतात. भगवंत भक्ताचा उद्धार करतात. पण जो क्रूर आहे, जो आसुरी प्रवृत्तीचा आहे आणि त्याच्यामध्ये जराही बदल होण्याचा तीळमात्रही संभव नाही आहे, अशा लोकांना भगवंत चिरकाल म्हणजे जसा आपला हा ब्रह्मांडाचा कालावधी आपल्याला माहिती आहे, ब्रह्मदेवाचा दिवस, ब्रह्मदेवाची रात्र असे 36,000, हो की नाही? म्हणजे आपला दिवस, ब्रह्मदेवाचा दिवस उजाडला की आपला ब्रह्मांडाची निर्मिती होते, पुन्हा याची निर्मिती होते. त्याच्यामध्ये सृष्टीची निर्मिती होते आणि जेव्हा ब्रह्मदेवाची रात्र सुरू होते तेव्हा सृष्टीचा प्रलय होतो. अशा पद्धतीने की चिरकालासाठी ह्या आसुरी योनीमध्ये भगवंत त्यांना टाकतात. अशा लोकांना आणि त्यांचा उद्धार होणं केवळ आणि केवळ अशक्य असतं, असं भगवंत इथे सांगत आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे कौंतेय, आसुरी योनीमध्ये वारंवार जन्म घेणारे असे लोक कधीही माझ्याकडे येऊ शकत नाही. हळूहळू ते अत्यंत अधम गतीला प्राप्त होतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग जसं आता आपण बोललो की की भगवंत त्यांना चिरकाल दिवसांसाठी, वर्षांसाठी म्हणा किंवा त्यांना आसुरी योनीमध्ये किंवा त्यांच्या खालच्या लोअर प्लॅनेट्स मध्ये त्यांचं अधःपतन होतं आणि त्यांचा उद्धार होणं केवळ आणि केवळ अशक्य आहे. ते अधम गतीलाच प्राप्त होतात. आणि मग पुढे भगवंत सांगता आहेत. हरे कृष्ण माताजी. भाग्यश्री माताजी वाचतात ना. त्रिविधं नरकस्येदन् द्वारन्नाशनमात्मनः कामक्रोधस्तथा लोभस्तस्मादेतत्रयं त्यजेत्. हरे कृष्ण. काम, क्रोध आणि लोभ ही नरकामध्ये जाण्याची 3 द्वारे आहेत. प्रत्येक बुद्धिमान मनुष्याने त्यांचा त्याग केला पाहिजे, कारण या तिन्हीमुळे आत्म्याचा विनाश होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता इथे भगवंत काय सांगता आहेत की काम, क्रोध, लोभ, काम, क्रोध तथा लोभ, की ह्या 3 गोष्टी ज्या आहेत, ह्या 3 गोष्टी, हे 3 मार्ग जे आहेत ते आपल्याला नरकापर्यंत किंवा नरकाला जाण्याचे मार्ग आहेत. आणि मग ह्या 3 गोष्टींचा आपण तात्काळ त्याग केला पाहिजे. आपण परवाच्या 14व्या अध्यायात आपण शिकलो होतो किंवा आपण 6व्या अध्यायात पण आपण पाहिलेलं आहे की प्रत्येक युगामध्ये आपल्याला काय काय करायचं आहे किंवा प्रत्येक युगामध्ये आपण सत्ययुगामध्ये आपण युद्ध कोणाकोणामध्ये होतं तर ते पाहिलेलं आहे. तसंच कलियुगामध्ये हे जे 3 गुण जे आहेत किंवा दैवी गुण आणि आसुरी गुण हे आपल्यामध्येच आहेत. मग काम, क्रोध, लोभ हे एक प्रकारची आसुरी प्रवृत्ती आहे, आसुरी गुण आहेत. हे आपल्यामध्येच आहेत हे गुण आणि त्यामुळे आपण ह्या 3 गुणांचा
आपण तात्काळ त्याग केला पाहिजे. लोभाचा त्याग केला पाहिजे, क्रोधाचा त्याग केला पाहिजे, काम वासनेचा, अनेक प्रलोभनांचा, भौतिक इच्छांचा, भौतिक आकांक्षांचा आपण त्याग केला पाहिजे. आणि जर आपण असं नाही केलं तर निश्चित आपला विनाश आहे. हे विनाश काले विपरीत बुद्धी आपण म्हणतो की नाही, तशा पद्धतीने ह्या 3 गोष्टी ज्या आहेत त्या गोष्टी आपण नरकद्वारापर्यंत नेऊन पोहोचवतात आपल्याला. मी माझ्या युवा वर्गामध्ये नेहमी एक उदाहरण द्यायची, कारण की युवा वर्ग हा नेहमी ट्रेकिंगला वगैरे जात असतो, ट्रेकिंग करत असतो, हो की नाही. आणि आपण जेव्हा ट्रेकिंगला जातो किंवा आपण तुमच्यापैकी पण कधी कोणी गेलं असेल किंवा आपण कुठल्या गडावर वगैरे जाताना तर बघा की बरेच मार्ग असतात. काही काही रस्ते असे असतात की आपल्याला तिथे डेड एंड असतो. डेड एंड म्हणजे की तिथे पुढे रस्ताच संपतो आणि खाली खोलवर दरी असते. आपण जेव्हा वर चढत असतो तेव्हा. आणि खाली एकदम अशी बघितलं की खोलवर दरी असते. पडलं तर म्हणजे माणूस गेलाच म्हणून समजायचं. तर हे काम, क्रोध, लोभ जे आहेत ना, हे ह्या डेड एंड सारखे आहेत, की ती खोलवर दरी आहे. पुढे एकदम की पुन्हा म्हणजे अधःपतनच. की पडलं म्हणजे माणूस गेलंच, खाली अधःपतन. तर हा रस्ता आपल्याला हा चुकीचा रस्ता आहे, जे डेड एंड आहे. तर हा रस्ता आपल्याला सोडून ह्या गोष्टींचा त्याग करून आपल्याला योग्य मार्ग काय आहे, ज्ञानाचा मार्ग काय आहे, त्या गोष्टींचा अवलंब केला पाहिजे. नाहीतर आपणच आपल्या आत्म्याच्या विनाशाला कारणीभूत ठरू. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे कौंतेय, जो मनुष्य नरकाच्या या 3 द्वारातून सुटला आहे तो आत्मसाक्षात्कारासाठी श्रेयस्कर असे कार्य करतो आणि क्रमशः परम गतीला प्राप्त होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता जो ह्या 3 द्वारांपासून सुटला तर किंवा जो ह्या 3 गोष्टींवर विजय मिळवू शकतो किंवा प्रयत्नपूर्वक प्रयत्न तरी करतो आहे आणि प्रयत्न केला की कुठेतरी कधीतरी आपल्याला यश येतच की नाही. आणि मग अशा लोकांचे क्रमशः ते परमगतीला प्राप्त होतात. क्रमशः म्हणजे काय, की हळूहळू ग्रॅज्युअली, की ह्या जन्मात नाही तर पुढच्या, ह्या पुढच्या नाही तर त्याच्या पुढच्या, पण कुठल्या तरी जन्मामध्ये निश्चितच त्यांना भगवत धामाची प्राप्ती आहे, आध्यात्मिक प्रगती आहे. तर म्हणून ह्या गोष्टींचा त्याग केला पाहिजे. हरे कृष्ण माताजी. भाग्यश्री माताजी श्लोक वाचताय. होय असते. यशशास्त्र विधिमुत्सृज्य वर्तते कामकारतः न सिद्धिमवाप्नोति न सुखं न परांगतिम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. शास्त्र विधींचा त्याग करतो आणि आपल्या लहरीप्रमाणे कर्म करतो त्याला सिद्धी, सुख आणि परमगती प्राप्त होत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग तसं आपण आता पाहिलं असुरी प्रवृत्तीचे लोक. सूर म्हणजे देव, असुर म्हणजे राक्षसी गुण, हो की नाही. असुरी प्रवृत्तीचे लोक, नास्तिक प्रवृत्तीचे लोक. मग जे नास्तिक प्रवृत्तीचे लोक असतात त्यांना भगवंतावर विश्वास नसतो. आपण त्यांच्यातले एक एक गुण आतापर्यंत पाहिलेले आहेत. मग शास्त्रविधी काय आहे, मग शास्त्र काय आहे, धर्माचरण काय आहे, असं त्यांना काही विश्वास नाही, माहित नाही. किंवा कोणी सांगायचा प्रयत्न केला तरी त्याच्यावर ते म्हणतात की हा हे कोण काय सांगत आहे, असं थोडीच असतं. माझा जन्म आहे, मी एन्जॉय करणार, मी हे करणार, मी ते करणार आणि माझ्या इच्छेप्रमाणे मी वागणार. मग मी कसंही वागेन. मग त्या वागण्यामध्ये सुचिरभूतपणा असेल नसेल याचा आचार विचार नाही, सद्विचार सद्वर्तन तर मुळीच नाही. मग अशा पद्धतीचे जे लोक असतात त्यांना कधीही परमगती प्राप्त होत नाही, कधीही सुख प्राप्त होत नाही. सुख केव्हा असतं, जेव्हा समाधान असतं, तिथे तृप्ती आहे, समाधान आहे, तिथे सुख आहे ना. इथे कशाचीच तृप्ती नाही, कशाचंच समाधान नाही. मग सुख कसं मिळणार, आनंद कसं मिळणार. त्या आनंदाच्या शोधात ते काहीतरी व्यसन करत आहेत. पुन्हा इथे आपल्याला दिसत आहे की 4 गोष्टी आहेत की ज्या पुन्हा आपण मी सांगते की आपल्याला इस्कॉन मध्ये पण सांगितलेलं आहे आणि ह्या आपल्या वेदांमध्ये किंवा आपल्या शास्त्रांमध्ये लिहिलेलं आहे. आणि म्हणून इस्कॉन मध्ये हे 4 नियम जे आहेत ते आपल्याला पाळायला सांगतात. मग हे 4 नियम कुठले आहेत, की पुन्हा तेच की मांसाहार करायचा नाही, व्यसन करायचं नाही, जुगार म्हणा, सट्टा म्हणा, अशा गोष्टी करायच्या नाहीत आणि अनैतिक संबंध. तर ह्या शास्त्राच्या बाहेर गोष्टी आहेत किंवा शास्त्राविरोधी अशा गोष्टी आहेत. अशा गोष्टींचा त्याग केला पाहिजे.
पण जे आसुरी प्रवृत्तीचे आहेत पुन्हा तेच की मी माझ्या इच्छेप्रमाणे वागेन आणि मग असे लोक जे असतात त्यांना कधीही भगवत धामाची प्राप्ती होत नाही किंवा परमगतीला प्राप्त होत नाही असं भगवंत सांगत आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे भाग्यश्री. कृष्ण. तस्माच्छास्त्रं प्रमाणन्ते कार्याकार्यव्यवस्थितौ ज्ञात्वा शास्त्रविधानोक्तं कर्म कर्तुमिहार्हसि. हरे कृष्ण माताजी. म्हणून मनुष्याने शास्त्रविधीद्वारे कार्य आणि अकार्य यांच्यामधील भेद जाणले पाहिजे. अशी विधिविधाने जाणून मनुष्याने कर्म करावे जेणेकरून त्याची क्रमशः उन्नती होईल. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून की काय योग्य आहे काय अयोग्य आहे हे जाणणं फार गरजेचं आहे. आणि म्हणून आपण प्रत्येक माणसाने मनुष्य प्राण्याने विहित कर्म काय आहे. मग विहित कर्म काय असतं की जे धर्माला धरून आहे, जे शास्त्राला धरून आहे, जे ऋषी मुनींनी सुद्धा त्याची पुष्टी दिलेली आहे आणि गुरु सुद्धा त्याच्या ते कार्य योग्य आहे, आपल्याला केलं पाहिजे, शास्त्राला धरून आहे ही अशी पुष्टी देतात, असं सांगतात, याची ग्वाही देतात, असं हे विहित कर्म. हो की नाही. मग आता आपल्याला मग हे परत प्रश्न आहेच की नाही की मग हे कोण सांगेल. मग ते आपल्याला गुरुच सांगू शकतात. आणि म्हणून आपण च्या मार्गदर्शनाखाली, मग गुरु कसे असले पाहिजेत, परंपरेतून आलेले असले पाहिजेत. ते तर आपण पाहिलेलं आहे की जे परंपरेतून आलेले आहेत, जे आपल्याला योग्य मार्गदर्शन करू शकतात की हे योग्य कर्म आहे, हे अयोग्य कर्म आहे, कार्य काय आहे, अकार्य काय आहे, यातला भेद ते आपल्याला सांगू शकतात. आणि मग अशी योग्य कर्म, विहित कर्म जर आपण केलं तर हळूहळू ते कर्म करता करता आपल्याला परमार्थ साधायचा आहे. कर्म करता करता आपल्याला अनुसंधान साधायचं आहे. आणि म्हणून भगवंत इथे काय सांगत आहेत की क्रमशः आपली उन्नती होणार आहे. मग धर्म सांभाळता सांभाळता धर्म, अर्थ, काम, मोक्ष ह्या क्रमशः म्हणजे हळूहळू एक एक टप्पे गाठत गाठत आपण मोक्ष मार्गापर्यंत किंवा आपली आध्यात्मिक उन्नती करून घेणार आहोत. हा असा आपला प्रवास असणार आहे. पण तो प्रवास असा क्रमशः होण्यासाठी योग्य अयोग्याची जाण आपल्याला कोण करून देऊ शकतं, तर निश्चितच आपल्याला आध्यात्मिक गुरु करून देऊ शकतात. आणि मग इथेच आपला अध्याय संपला. आजचा अध्याय खूप सोपा आहे. सोपा म्हणजे वाचायला सोपा आहे, आचरणात आणायला कठीण आहे, असा आजचा अध्याय आहे की दैवी आणि आसुरी गुण. सूर म्हणजे देव, हो की नाही. मग असुर म्हणजे राक्षसी गुण, अतिरेकी गुण. मग अतिरेकी गुण आणि आपण सुरुवात भगवंतांनी दैवी गुणांपासून केली की दैवी गुण कसे असतील, मग ते सांगितलं. मग जे दैवी नाहीत ते आसुरी गुण. मग राक्षसी गुण कसे असतात, अतिरेकी गुण कसे असतात. आणि मग त्या गुणांमध्ये जेव्हा आपण पडाव किंवा प्रभाव असतो, मग आपल्यातला जेव्हा राजसी आणि तामसी गुण वाढीस लागतो तेव्हा आपल्यातली आसुरी प्रवृत्ती वाढीस लागते. आणि मग ती आसुरी प्रवृत्ती वाढीस लागल्यानंतर, राक्षसी स्वभाव आपला वाढीस लागल्यानंतर आपण कसं स्वतःचाही विनाश करतो. स्वतःचा विनाश करता करता कुठेतरी जगाचा विनाश करण्यामध्ये सुद्धा आपण कारणीभूत ठरतो. आणि मग त्याचे परिणाम सुद्धा आपण पाहिलेले आहेत की आपली उन्नती होत नाही तर आपली अधोगती होते. आणि अधोगती सुद्धा अशी की चिरकालीन अशी अधोगती होते की पुन्हा आपण वर येणं, आपला उद्धार होणं हे केवळ आणि केवळ अशक्य आहे. तर हेच आपण आजच्या अध्यायात पाहिलं. इथे आपला आजचा अध्याय संपलेला आहे. हरे कृष्णा सगळ्यांना.